जय हनुमान तांबडेवाडी म्हणजे नमस्कार सह्याद्री कोकणच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. म्हणजे चला गोविंद बघायला आपल्या देवरूप नगरामध्ये आपला या संगमेश्वर तालुक्यामध्ये देवरूप जे शहर आहे आपलं दहीहंडी बघायला जातोय आणि आम्ही सर्व मिळून जातोय. सगळे रिया पण येते, जय वीर सलोनी सर्व येतोय. तर सर्व आम्ही चाललोय दोन गाडीवर, त्याला आमच्यासोबत राहा देवरूपचे गोविंदा बघायला. गोविंदाबद्दल गोविंदा आला रे आला गोकुळात आनंद झाला, गोविंदा साठी रे साठी दही दुधात साखर वाटी, गोविंदा आला रे आला गोकुळात आनंद झाला. किताई आता वाकू नका वाकू नका, पण पैसे देतो भिजवून टाका. गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा, बरोबर असेच बोलले ना तुम्ही. गोविंदा रे गोपाळा, हे चला हे चला झालं चला नी जय चल चला जाया. देवरूक स्टँडच्या इथे म्हणजे दहीहंडी सुरू झाली होता. पहिली दहीहंडी पाहिल्यामुळे ते देवरूक स्टँडच्या इथे इथे देवरूक स्टँडच्या इकडचे सुद्धा दहीहंडी आणि या साईडला म्हणजे पाहता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथे सुद्धा दोन दहीहंडी आहेत आणि आता पाहिली आहेत आपण देवरूक एस टी स्टँडच्या इथली दहीहंडी. श्रोतिका रवींद्र इंगवले स्वागत आहे आपल्या मनपूर्वक आणि या ठिकाणी जय हनुमान तांबडेवाडी वाडी
सगळे उभी राहून दमले आहेत आता, थकलेच सगळे उभे राहून, बराच वेळ उभं राहायला लागलं. 3 वाजल्यापासून 3:30 वाजल्यापासून होय ना. मग कसं वाटलं वीर, दहिंडी कशी वाटली, मजा आली? वीरलाच तेवढं बघायला नाही भेटलं चांगलं, सलोनी तुम्हाला बघायला मिळाली चांगली, मजा आली ना. जय तुला, जयचे मित्र पण भेटले भरपूर, है ना. तर म्हणजे मसं की देवरुखमधील गोविंदा पथक आणि देवरुखमधून आजूबाजूच्या गावातील म्हणजे काटवली सायली साईडून किंवा आंबवली तामाने तुळसरी निवळ्या साईडून असे जे देवरुखच्या आजूबाजूच्या गावात मंडळ होती ती मंडळसुद्धा पण आपले गोविंदा पथक घेऊन आपले आले होते देवरुखा. मस्त पाहायला मिळालं देवरुखची दहिंडी. मित्रांनो कसं वाटला देवरुखचा गोविंदा, नक्की कमेंट करू. का चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल ऐकून तर कंटिन्यू बटन, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. त्याला तर मंडळी पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सह्याद्रीच्या खुशीमध्ये. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. गोविंदा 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 गोविंदा.